Good morning to all of you. Now, today in this live lecture, we shall study the next bit, that is a graphs of hyperbolic function. Actually, we know that we have already seen in the unit first what is meant by hyperbolic function, definition of the hyperbolic function. Students, now you tell me which are the hyperbolic functions and define the hyperbolic function sin and cos. चलो सभी को हाइपरबोलिक फंक्शन कौन से है वो लिखना है और उसके साथ में भी साइन हाइपरबोलिक की डेफिनेशन क्या है, कॉस हाइपरबोलिक की डेफिनेशन क्या है वो लिखना है. ठीक है. सो आज के लेक्चर में चैट बॉक्स में सभी को ये आंसर देना है. आज के लेक्चर में हमें ग्राफ्स ऑफ हाइपरबोलिक फंक्शन से डिस्कस करना है. यही बिट हमें हाउ टू प्लॉट द ग्राफ्स ऑफ हाइपरबोलिक फंक्शंस ये डिस्कस करना है. स्नेहाला के, तिरुपती, सावंत लवकर जॉईन व्हायचं, मायावती माळी, आदित्य रेड्डी, पृथ्वीराज चव्हाण, योगिता देशमुख. ओके. सो now next, now in this third unit we are here graphs of hyperbolic function. फर्स्ट यूनिट में हमने हाइपरबोलिक फंक्शन के बारे में डिस्कस किया है, लेकिन यहां पे हाइपरबोलिक फंक्शन का ग्राफ प्लॉट करने के लिए हमें थर्ड यूनिट में यह डिस्कशन करना है. व्हाई वी कैन यूज दिस बिट, व्हाई वी हैव टू स्टडी दिस बिट इन यूनिट नंबर 3, बिकॉज टू प्लॉट द ग्राफ ऑफ हाइपरबोलिक फंक्शन you have to know the meaning of sin derivatives. Is meaning of sin derivatives, or by using the application of sin derivatives we can plot the graph of different functions. So we can plot the graph of hyperbolic function. फर्स्ट यूनिट में हमने हाइपरबोलिक फंक्शन के बारे में डिस्कस किया है, लेकिन थर्ड यूनिट में उसके ग्राफ हम प्लॉट कर रहे हैं. काय को? बिकॉज अगर आपको ग्राफ प्लॉट्स करना है तो साइन डेरिवेटिव की मीनिंग की कंसेप्ट आपको मालूम होनी चाहिए और उसी के आधार पे, मीनिंग के आधार पे ही प्लॉट करना है ग्राफ. सो हमें यहाँ पे प्लॉट ग्राफ करना है. स्टडी हमने तो फर्स्ट यूनिट में किया है हाइपरबोलिक फंक्शन की. अरे सबको मैं क्या पूछा हूँ, हाइपरबोलिक फंक्शन की डेफिनेशन बताओ. ई रेस टू एक्स के फॉर्म में साइन एंड कॉस हम कैसे रिप्रेजेंट करते हैं ये बताओ. खाली तुम अटेंडन्स ही दे रहे हो. मदीना कारभारी लवकर जॉईन व्हायचं, उशिरा जॉईन व्हायचं नाही. ठीक आहे. हाउ टू एक्सप्रेस द हाइपरबोलिक फंक्शन इन टर्म्स ऑफ ई रेस टू एक्स हे सांगा. साइन एच एक्स आणि कॉस एच एक्स हाइपरबोलिक फंक्शन कसे एक्सप्रेस करू शकतो हे सांगा. ओमकार सुरोशे बरोबर आहे. तर ठीक आहे. आता या हायपरबोलिक फंक्शनच्या आपण डेफिनेशन ग्राफ्स कडे जाऊ. हाउ टू प्लॉट द ग्राफ ऑफ हायपरबोलिक फंक्शन. हियर वी नो that the hyperbolic functions are sin hx, cos hx, tan hx, cot hx, sec hx, cosec hx. These are the hyperbolic functions and which are defined by हाँ बरोबर आहे. ओपकार सुरोशे व्हेरी गुड. विच आर डिफाइंड एज sin hx equals to e raised to x minus e raised to minus x divided by 2 cos hx equals to
e raised to x plus e raised to minus x divided by 2. Third, tan hx equals to, how to define? Sin hx divided by cos hx, which is equals to e raised to x. See this, e raised to x plus e raised to minus x minus e raised to minus x divided by e raised to x plus e raised to minus x, division of this. अशा पद्धतीनं हा आपण हायपरबोलिक फंक्शन डिफाइन करू शकतो. Similarly, by taking the reciprocal of these three, we can define cot hx, sec hx, cosec hx. So you can write this 4, 5, 6. In this way you can define. इस तरह से हम हाइपरबोलिक फंक्शन को डिफाइन कर सकते हैं. अभी हमारा एम क्या है? हाउ टू प्लॉट द ग्राफ ऑफ हाइपरबोलिक फंक्शंस. तो सबसे पहले नंबर 1, द ग्राफ ऑफ हाइपरबोलिक फर्स्ट फंक्शन कौन सा है स्टूडेंट्स? y is equals to sin hx. We have to plot the graph x belongs to R. So let f of x is equals to sin hx. So f dash of x is equals to, actually sin hx means what? E raised to x minus e raised to minus x divided by 2. What is the derivative of sin hx? स्टूडेंट्स बताओ रे. हमें अभी sin hx का डेरिवेटिव स्टूडेंट्स को बताना चाहिए. सभी बताओ मुझे. डेरिवेटिव ऑफ sin hx is cos hx, and you know that e raised to x plus e raised to minus x divided by 2, and the cosine hyperbolic function is always greater than 0 अगर for all x belongs to real line. कुठली रियल लाइन ठेवा, x ची व्हॅल्यू ठेवा, दिस इज अ ग्रेटर दॅन 0. ही काय असते व्हॅल्यू? ग्रेटर दॅन 0 असते, ग्रेटर दॅन 0. सो वी गेट, सो देयरफॉर f dash of x which is ग्रेटर दॅन 0. आणि तुम्हाला माहित आहे जर f dash of x ग्रेटर दॅन 0 असेल, then that is increasing or decreasing? Students, now you tell me. अगर f dash of x 0 होता है, f dash of x, then we can write therefore f of x equals to sin hx is strictly increasing in open interval minus infinity to infinity. म्हणजे मायनस इन्फिनिटी पासून प्लस इन्फिनिटी पर्यंत फंक्शन कसं असणार आहे? इन्क्रीजिंग असणार आहे, वाढणार असणार आहे. म्हणजे जशी जशी x ची व्हॅल्यू वाढत जाईल तशी तशी f ऑफ x ची व्हॅल्यू काय होत जाणार आहे? वाढत जाणार आहे. व्हेरी गुड. इन्क्रीजिंग. मायावती, साईनाथ, ओंकार, राधा, वर्षाली. ओके. सो इट इज इनक्रीजिंग, कंटिन्यूअसली इनक्रीजिंग. अभी देखो क्या होता है. अभी ये तो हो गया. नाउ f of x which is equals to y which is equals to sin hx. मग for x is equals to 0 sin h of 0 which is equals to 0. So we get, अगर x की वैल्यू 0 होती है तो y की भी वैल्यू क्या होती है? 0. सो वी गेट 1 point and that point is what? 0, 0. Also if x less than 0, if x less than 0, then sin hx is tends to negative. Okay.
then sin hx less than 0 for x belongs to minus infinity to 0. sin negative x ची व्हॅल्यू निगेटिव्ह असते and if x greater than 0 sin hx मध्ये x जर पॉझिटिव्ह असेल then sin hx greater than 0 for x belongs to 0 to positive infinity. Also limit x tends to positive infinity sin hx which is equals to limit x tends to positive infinity e raised to x minus e raised to minus x divided by 2 which goes plus infinity and see this is the part limit x tends to negative infinity minus infinity sin hx which is equals to limit x tends to minus infinity e raised to x minus e raised to minus x divided by 2 याची व्हॅल्यू पण मायनस इन्फिनिटी होती. म्हणजे आता लक्षात ठेवा ग्राफ मध्ये कसं येतो पहा. सी दिस ग्राफ. अभी देखो यह ग्राफ क्या होता है इस तरह से. ये ग्राफ के बारे में डिस्कस करना है. ये देखो यहां पे 0 ये रेड लाइंस अगर x माइनस इन्फिनिटी तक जाता है तो ये माइनस इन्फिनिटी जाता है और वो प्लस इन्फिनिटी तक जाता है. इसी तरह से वी कैन प्लॉट द ग्राफ. अभी देखो यहां पे मैं प्लॉट करता हूं ग्राफ. दिस इज सपोज x एक्सिस, दिस इज y एक्सिस. Okay, I shall draw this graph. This is x axis, this is y axis. जर x is equals to 0 असेल तर y is equals to 0 असतं आणि मायनस इन्फिनिटी इकडं हे प्लस इन्फिनिटी इकडं तर ग्राफ इन्क्रीजिंग असणार आहे अशा पद्धतीने. इन्क्रीजिंगच असणार आहे पण मायनस x च्या व्हॅल्यू निगेटिव्ह असताना y च्या व्हॅल्यू निगेटिव्ह असतात आणि x च्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह असताना y च्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह असतात. अशा पद्धतीने हा हायपरबोलिक फंक्शनचा ग्राफ असतो. लक्षात घ्या. सी दिस वी कॅन राईट दिस. तर अशा पद्धतीने दिस इज द ग्राफ. हा प्लॉट ग्राफ करा. या ठिकाणी हा ग्राफ प्लॉट करा तुम्ही. सी दिस. अगर x इज इक्वल्स टू 0 है तो y इज इक्वल्स टू 0. x ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल मायनस इन्फिनिटीला तर y ची व्हॅल्यू सुद्धा निगेटिव्ह येते ना असा ग्राफ येतो इन्फिनिटीकडे. पण हा टोटल ग्राफ इन्क्रीजिंग आहे. इन्क्रीजिंग म्हणजे वाढत आलेला आहे. डिक्रीजिंग नाही कुठं. डिक्रीजिंग नाही इन्क्रीजिंग आहे असं वाढत आहे ग्राफ म्हणून याला इन्क्रीजिंग फंक्शन म्हणतात. हा ग्राफ प्लॉट करा नंतर तुम्ही. दिस इज द ग्राफ ऑफ हायपरबोलिक फंक्शन sin hx. आता आपण दुसरा ग्राफ काढू. नंबर 2. graph of y is equals to cos hx. Let f of x. हा cos hx चा डेरिव्हेटिव्ह काय असतो रे स्टुडंट सांगा. cos hx. what is the derivative of cos hx? Therefore differentiating with respect to x f dash of x is equals to e raised to x plus e raised to minus x divided by 2. cos hx चा डेरिव्हेटिव्ह सांगा रे. साईनाथ सेवारे, स्नेहल आके, माया. नाउ यू टेल मी द डेरिव्हेटिव्ह ऑफ sin hx. cos hx चा डेरिव्हेटिव्ह असतो sin hx.
which is equals to e raised to x minus e raised to minus x divided by 2. आणि हा फंक्शन पहा, हा फंक्शन काही पार्ट मध्ये इन्क्रीजिंग असतो, काही पार्ट मध्ये डिक्रीजिंग असतो. परंतु आता इथं कॅल्क्युलेट करत असताना एक्स ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल, आता साइन एच एक्सच्या बाबतीमध्ये पहा, नाव इफ x less than 0, then f dash of x which is equals to sin hx which is less than 0, therefore then the function f of x, समजा हा फर्स्ट पार्ट घेऊ, f of x is decreasing in निगेटिव्ह, x ची व्हॅल्यू निगेटिव्ह म्हणजेच कुठून मायनस इन्फिनिटी टू 0, म्हणजे मायनस इन्फिनिटी पासून 0 पर्यंत हा डिक्रीजिंग असतो. मायनस इन्फिनिटी पासून 0 पर्यंत डिक्रीजिंग असतो, लक्षात ठेवा. द ग्राफ इज डिक्रीजिंग हियर, सी दिस ग्राफ इज डिक्रीजिंग फ्रॉम मायनस इन्फिनिटी टू एक्स इज इक्वल्स टू 0 पर्यंत डिक्रीजिंग असतो. आता पुढा नंबर सेकंड पहा. अभी देखो यहां पे क्या होता है, सेकंड, इफ x greater than 0, then f dash of x is equals to sin hx which is greater than 0, comma there the function f of x म्हणजेच cos hx is increasing in 0 to प्लस इन्फिनिटी. आता पहा ग्राफच्या बाबतीमध्ये पहा, इथं हा जो ग्राफ आहे 0 पर्यंत मायनस इन्फिनिटी पासून इकडे 0 पर्यंत डिक्रीजिंग आहे आणि डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह होतो. एक प्लस एक्स साठी डेरिव्हेटिव्ह म्हणजे साइन एच एक्स पॉझिटिव्ह होतो. सो इट इज इन्क्रीजिंग, मग एक्स ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असताना फंक्शन इन्क्रीजिंग असतो, एक्स ची व्हॅल्यू निगेटिव्ह असताना फंक्शन डिक्रीजिंग असतो. म्हणजेच या ठिकाणी कॉस एच एक्स चा ग्राफ असा असतो, हायपरबोलिक पॅराबोलिक पाथ मध्ये असतो. सी दिस पॅराबोलिक पाथ. आणि थर्ड केस, इफ x is equals to 0, then f of x is equals to cos hx. हा cos h of 1, cos 1 ची व्हॅल्यू किती असते रे सांगा बरं. cos हायपरबोलिक 1 ची व्हॅल्यू असते 1, म्हणून therefore that is equals to y. म्हणून पॉइंट कोणता येतो पहा, at x is equals to 0, तो पॉइंट येतो 0,1 at x is equals to 0. म्हणजे x is equals to 0 असताना हा पॉइंट मिळतो. सी दिस, x is equals to 0 असताना when x is equals to 0 then पॉइंट इज 0,1. म्हणजे याचा अर्थ हे ओरिजिन मधून नाही जात, ज्याप्रमाणे सियर, ज्याप्रमाणे हा ग्राफ ओरिजिन मधून जात होता, हा ग्राफ ओरिजिन मधून जात होता मायनस इन्फिनिटी पासून प्लस इन्फिनिटी पर्यंत इन्क्रीजिंग आहे आणि ओरिजिन मधून जात होता 0,0 मध्ये. आता तसं नाही, हा ग्राफ 0,1 आहे, म्हणजेच या ठिकाणी इथं पॉइंट येतो पहा, दिस इज अ पॉइंट 0,1. म्हणजे 0,1 पासून ग्राफ टर्न होतो, टर्न, लक्षात घ्या. ओके. फोर्थ, अभी इसकी लिमिट की वैल्यू लेना है आपको. वी कैन टेक द लिमिट. अभी इसका लिमिट भी ले लो. तो लिमिट
x tends to plus infinity f of x, which is equals to limit x tends to plus infinity. 1 minute, पेन थोडं व्यवस्थित चालत नाही. प्लस इन्फिनिटी e raised to x plus e raised to minus x divided by 2, which is equals to plus infinity. म्हणजे पॉझिटिव्ह इन्फिनिटी येतो आणि इन्फिनिटी निगेटिव्ह इन्फिनिटी लिमिट x tends to minus infinity f of x, which is equals to limit x tends to minus infinity e raised to x plus e raised to minus x divided by 2, which is again plus infinity. Which is again plus infinity. प्लसच असतो. कोसाइन फंक्शन कसा असतो रे स्टुडंट्स? प्लसच असतो. म्हणून याचा अर्थ म्हणून हे पहा दोन्ही प्लस असल्यामुळे इकडेही पॉझिटिव्ह इन्फिनिटी कडे जातो, इकडेही पॉझिटिव्ह इन्फिनिटी कडे. म्हणजे y ची व्हॅल्यू दोन्ही केसमध्ये पॉझिटिव्ह इन्फिनिटी असं निगेटिव्ह इन्फिनिटी कडे येत नाही. पॉझिटिव्ह y ची व्हॅल्यू पॉझिटिव्हच येत असल्यामुळे इकडे इन्फिनिटी पॉझिटिव्हला x ची व्हॅल्यू जरी निगेटिव्ह इन्फिनिटी घेतला तर y कडे पॉझिटिव्हच असतो. x ची व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह इन्फिनिटी घेतला सो इट इज ऑल्सो पॉझिटिव्ह. y ची व्हॅल्यू सुद्धा पॉझिटिव्ह इन्फिनिटी. सो इट्स ग्राफ. म्हणजे याचा ग्राफ या पद्धतीने असतो. तुम्ही ग्राफ काढून घ्या. ओके. नाउ थर्ड we shall discuss the third. The graph of a function y is equals to tan hx. अभी tan का ग्राफ निकालना है. Let f of x is equals to tan hx. आता सांगा बरं tan चा डेरिव्हेटिव्ह काय असतो स्टुडंट्स? tan hx चा डेरिव्हेटिव्ह tan hx. Therefore differentiating with respect to x, f dash of x is equals to sec h square x. आणि हे स्क्वेअर फंक्शन आहे. See this is a square function. This is a square function and sec is always positive. Sec is always positive. Therefore, which is always positive greater than 0. Therefore, the function f of x is equals to tan x is. आता इंक्रीजिंग येतं का डिक्रीजिंग येतं रे सांगा? इफ f dash of x is greater than 0 होता है तो now you tell me, is it increasing or decreasing? Strictly increasing. Strictly increasing. Therefore we can write this as, therefore the function f of x is equals to tan x is increasing in minus infinity to plus infinity. ओके. आता 0 साठी पहा. Now first, this is a first. अभी सेकंड देखो. For x greater than 0, f of x is equals to tan x greater than 0 increasing. Third, for x less than 0, f of x is equals to tan hx
which is also greater than 0. No, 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 no. Okay. Less than 0. 1 minute, students. X less than 0, increasing in 0 to infinity. Increasing in minus infinity to 0. जर x लेस दॅन 0 असेल, x ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल तर tan hx निगेटिव्ह असतो, sin hx सारखा tan hx निगेटिव्ह असतो, म्हणून मायनस साइडला इन्क्रीजिंगच असतो पण निगेटिव्ह असतो. फोर्थ, for x is equals to 0, for x is equals to 0 means f of x is equals to y is equals to tan h0 म्हणजे 0. Therefore we get a point at origin 0, 0. Fifth, limit x tends to plus infinity f of x, which is equals to limit x tends to plus infinity tan hx, which is equals to limit x tends to plus infinity e raised to x minus e raised to minus x divided by e raised to x plus e raised to minus x, which gives a plus infinity. Actually, what is the formula for tan? E raised to x minus e raised to minus x divided by e raised to x plus e raised to minus x. So, limit x tends to minus infinity f of x, limit x tends to minus infinity tan hx, limit x tends to minus infinity e raised to x minus e raised to minus x divided by e raised to x plus e raised to minus x, which is equals to minus infinity. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पहा, 1 मिनिट, याची व्हॅल्यू, सॉरी हे कॅल्क्युलेट करा, इन्फिनिटी नाही येणार, 1 येणार, प्लस 1, याची व्हॅल्यू येणार -1. 1 मिनिट रे, -1, याची व्हॅल्यू +1 येणार, याची व्हॅल्यू -1 येणार, e रेज टू x -1. इन्फिनिटी येत असताना या पद्धतीने याच्या व्हॅल्यूज येतात. तुम्ही हे सॉल्व करा, सॉल्व केल्यानंतर तुम्हाला लक्षात येऊन जाईल, दिस गोज टू द +1 अँड दिस गोज टू द -1. म्हणून इंटिग्रेशन मध्ये हा 1 आहे रे स्टुडंट, लक्षात ठेवा. लिमिट x टेंड्स टू पॉझिटिव्ह इन्फिनिटी f of x is equals to limit x tends to positive infinity tan hx, which is equals to limit x tends to positive infinity e raised to x minus e raised to minus x divided by e raised to x plus e raised to minus x, which is equals to 1. निगेटिव्ह पॉवरला पॉझिटिव्ह पॉवर मध्ये कन्वर्ट करा, याची व्हॅल्यू 1 येते. हा निगेटिव्ह पॉवर कसा येतो 1, मी बाजूला सॉल्व करून दाखवतो. सी दिस, इथं जागा पण नाहीये तुम्हाला सॉल्व करून दाखवायला असतं. याची 1 कशी येते तुम्हाला दाखवतो. 1 मिनिट, हा इथं मी सॉल्व करून दाखवतो. सी दिस, लिमिट x tends to infinity e raised to x minus e raised to minus x divided by e raised to x plus e raised to minus x, that is 1 upon e raised to minus x minus e raised to minus x divided by 1 upon e raised to x minus e raised to minus x. LCM काढा रे. लिमिट x tends to infinity है
तो 1 माइनस ई रेस टू माइनस 2x डिवाइड बाय 1 माइनस ई रेस टू माइनस 2x. आता x टेन्स टू इन्फिनिटी असेल तर ई रेस टू मायनस 2x ची व्हॅल्यू 0 असते, मीन्स 1 मायनस 0 डिवाइड बाय 1 प्लस 0 म्हणजेच 1 येतं. हे डीप मध्ये तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे, लिमिट मध्ये झालेलं आहे. सो दिस इज द व्हॅल्यू. अशी व्हॅल्यू येते, तुम्हाला फक्त अंडरस्टँडिंग साठी सांगितलेलं आहे. सी दिस, 1 मिनिट. तर अशा पद्धतीने हा 1 येतो, हा -1 येतो. सो वी कैन ड्रॉ द ग्राफ. अभी हमें इसका ग्राफ निकालना है. अगर x इक्वल्स टू 0 होता है, सी दिस, x इक्वल्स टू 0 होता है, फर्स्ट नंबर 1 सबसे पहले कंडीशन कौन सी है, यहां पे देखो, इट इज इनक्रीजिंग. सी दिस, इट इज ए फंक्शन चा ग्राफ हा इनक्रीजिंग आहे, टोटल इनक्रीजिंग आहे डोमेन मध्ये. मायनस इन्फिनिटी पासून प्लस इन्फिनिटी पर्यंत इनक्रीजिंग आहे. परंतु जर x पॉझिटिव्ह असेल तर f ऑफ x पॉझिटिव्ह असतो, म्हणजे x च्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह साठी y च्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह, म्हणजे फर्स्ट क्वार्टर मध्ये ग्राफ येतो. जेव्हा x ची व्हॅल्यू निगेटिव्ह असते तेव्हा f ऑफ x ची व्हॅल्यू निगेटिव्ह असते, म्हणजे मायनस मायनस, म्हणून पुन्हा ग्राफ हा थर्ड क्वाड्रंट मध्ये येतो. मायनस मायनस, मायनस इन्फिनिटी टू 0 ला थर्ड क्वाड्रंट मध्ये आणि फर्स्ट क्वाड्रंट मध्ये. त्यानंतर जेव्हा x इक्वल्स टू 0 असतो तेव्हा y इक्वल्स टू 0 म्हणून हा इथं येतो. पॉइंट 0,0 इज हिअर. आणि त्यानंतर लिमिट पॉझिटिव्ह इन्फिनिटी असताना x ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह इन्फिनिटी असताना y ची व्हॅल्यू 1 येते, म्हणून हा जो ग्राफ आहे फक्त 1 पर्यंत आहे, जास्त नाहीये, म्हणून इथं आहे पहा. सो वी कॅन राईट धिस साइज. हा जो 1 आहे 1, म्हणजे दिस इज y इज इक्वल्स टू 1. हा 1 नाही, 1 पॉइंट आहे इथं 1 ला. हा जी आडवी रेषा आहे ना, डॉट डॉट डॉट, म्हणजे 1 ला 1 शी क्लोज जाते, इन्फिनिटी कडे जात असताना दिस गोज टू 1. आता जेव्हा लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी, x टेन्स टू मायनस इन्फिनिटी, x ची व्हॅल्यू जेव्हा मायनस इन्फिनिटी कडे जाईल तेव्हा y ची व्हॅल्यू 1 येते. 1 -1 म्हणजे -1. सो इट इज कॉल्ड एज y इज इक्वल्स टू -1. ये देखो, ये y इज इक्वल्स टू 1 होता है, -1 होता है, ये -1. म्हणजे असा ग्राफ येतो. सी दिस, द ग्राफ ऑफ दिस फंक्शन इज x इज इक्वल्स टू 0 ला असताना 0, आणि x ची व्हॅल्यू जेव्हा इन्फिनिटी प्लस इन्फिनिटी कडे जाते तेव्हा y ची व्हॅल्यू 1 कडे जाते, म्हणून 1 ला क्लोज, 1 च्या वर नाही जाणार. आणि x ची व्हॅल्यू जेव्हा मायनस इन्फिनिटी असते, इकडे मायनस इन्फिनिटी, इकडे प्लस इन्फिनिटी, तर x ची व्हॅल्यू मायनस इन्फिनिटी कडे जात असताना y ची व्हॅल्यू -1 ला. सी दिस इज द ग्राफ ऑफ हाइपरबोलिक फंक्शन. ये जो देखो रेड लाइन्स है, दिस इज द ग्राफ ऑफ हाइपरबोलिक फंक्शन. या कंडिशनच्या आधारे सी दिस 1 to 6 या ज्या कंडिशन आहेत, या 1 to 6 कंडिशनच्या आधारे, by using this condition 1 to 6 we have to plot the graph of hyperbolic function. सबसे पहले फर्स्ट कंडिशन टेल्स us that function is a total increasing, म्हणजे हा टोटल फंक्शन इनक्रीजिंगच आहे, डिक्रीजिंग कुठंच नाही. डिक्रीजिंग म्हणजे असं खाली येणे, टोटल इनक्रीजिंग आहे, वाढतच गेलेला आहे. सेकंड कंडिशन काय, जर x पॉझिटिव्ह असेल, x पॉझिटिव्ह असेल तर f ऑफ x म्हणजे y सुद्धा पॉझिटिव्ह असतो, म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट मध्ये. थर्ड कंडिशन, इफ x इज निगेटिव्ह, जर x ची व्हॅल्यू मायनस असेल तर y ची सुद्धा, f ऑफ x ची व्हॅल्यू म्हणजेच y ची सुद्धा निगेटिव्ह असते, म्हणजे थर्ड क्वाड्रंट मध्ये येतो. फोर्थ, x इज इक्वल्स टू 0 असताना y इज इक्वल्स टू 0 येतो, म्हणजे ओरिजिन इज द इंटरसेक्शन पॉइंट ऑफ दॅट ग्राफ. देन लिमिट x ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह इन्फिनिटी कडे जात असेल तर y ची व्हॅल्यू 1 पर्यंत जाते, 1 च्या वर जात नाही, म्हणून याला मर्यादा आली ग्राफला, 1 आणि -1 च्या मध्येच असतो. दिस इज अ y इज इक्वल्स टू 1, दिस इज अ y इज इक्वल्स टू -1. सो ग्राफ इज इन बिटवीन -1 टू +1. अगर x टेंड्स टू माइनस इन्फिनिटी होता है, देन
लिमिट ऑफ दिस फंक्शन इज -1. तो हा साईनाथ शेवारे काय म्हणतो, सर साइन एक्स निगेटिव्ह असेल तर फंक्शन डिक्रीजिंग आहे. हा, तर तू कन्फ्युजन करू नको. फंक्शन इन्क्रीजिंग आणि डिक्रीजिंग जो टोटल फंक्शन आहे तो डेरिव्हेटिव्ह वरनं ठरतो. इथं लक्षात घे. जर डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स जर पॉझिटिव्ह असेल, एफ डॅश ऑफ एक्स जर पॉझिटिव्ह असेल तर फंक्शन इन्क्रीजिंग आहे, आणि एफ डॅश ऑफ एक्स जर निगेटिव्ह असेल तर फंक्शन डिक्रीजिंग आहे. डॅशच्या बाबतीमध्ये झाला, डॅशच्या बाबतीमध्ये झाला. आता एफ डॅश ऑफ एक्स, टोटल एफ डॅश ऑफ एक्स इथं पॉझिटिव्ह आहे, सेक्स स्क्वेअर फंक्शन पॉझिटिव्ह आहे, म्हणून टोटल इथं फंक्शन पॉझिटिव्ह येतो. आता आपण इथं एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू लिहायला लागलो. एफ ऑफ एक्स म्हणजे कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे हे सांगायला लागलो. इथं जर एक्स ग्रेटर दॅन 0 म्हणजे एक्स जर पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस असेल तर एफ ऑफ एक्स म्हणजे वाय. टॅन एक्स निगेटिव्ह असतो म्हणजे वाय ची व्हॅल्यू निगेटिव्ह, वाय ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह येते, म्हणजे याचा अर्थ फर्स्ट क्वाड्रंट मध्ये ग्राफ येतो. म्हणजे एक्स पॉझिटिव्ह असताना वाय च्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह. इथं एफ डॅश ऑफ एक्स नाही, त्यामुळे इथं डिक्रीजिंग म्हणता येत नाही. हे एफ डॅश ऑफ एक्स नाही, लक्षात ठेवा स्टुडंट्स. फरक लक्षात घ्या. इन्क्रीजिंग डिक्रीजिंग फक्त डॅश वरनं सांगता येतं. आपण हे इन्क्रीजिंग लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. बरोबर आहे, तुझं म्हणणं करेक्ट आहे, कन्फ्युजन होतं. इथं लक्षात ठेव, हा डॅश नाही आहे, हा डॅश नाही. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू टॅन एक्स आहे. फंक्शन तर इन्क्रीजिंगच आहे, काही अडचण नाही आहे, पण हा एफ डॅश ऑफ एक्स नाही आहे, हा एफ ऑफ एक्स आहे. म्हणजे काय सांगतो, वाय ची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे. जेव्हा एक्स ची व्हॅल्यू निगेटिव्ह असते तेव्हा वाय ची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे सांगतो, म्हणजे थर्ड क्वाड्रंट मध्ये आहे सांगतो. वाटलं तर तुला हे नाही करायचं झालं तर काढून टाक. तुला वाटलं तर इथं तुम्ही कन्फ्युजन टाळण्यासाठी असं सुद्धा करू शकता. 1 मिनिट. इथं तुला हे नको वाटत असेल तर असं कर, हे एक्स पॉझिटिव्ह असताना दुसरी एक पर्याय तुला समजून सांगतो. एक्स पॉझिटिव्ह असताना वाय पॉझिटिव्ह असतो, म्हणजेच प्लस प्लस फर्स्ट क्वाड्रंट, आणि एक्स निगेटिव्ह असताना मायनस मायनस, एक्स पण मायनस वाय पण मायनस, हा थर्ड क्वाड्रंट मध्ये असतो. हा डॅश नाही, डॅश नसल्यामुळे एफ डॅश ऑफ एक्स नाही, हा एफ ऑफ एक्स आहे. लक्षात ठेव, मी जे अंडरलाईन केलं ना, एफ डॅश ऑफ एक्स असतं, एफ डॅश ऑफ एक्स निगेटिव्ह असतं तर डिक्रीजिंग आला असता. एफ डॅश ऑफ एक्स तर पॉझिटिव्हच आहे, टोटल पॉझिटिव्ह आहे. लक्षात ठेव साईनाथ शेवारे, लक्षात घ्या, हे डॅश नाही आहे. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू टॅन एक्स आहे, म्हणजे तो क्वाड्रंट दाखवतो. वाय ची व्हॅल्यू, एक्स ची व्हॅल्यू निगेटिव्ह असताना वाय ची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे म्हणतो, म्हणजे हा एक्स ची व्हॅल्यू निगेटिव्ह असताना वाय ची व्हॅल्यू निगेटिव्ह येते, म्हणजे थर्ड क्वाड्रंट मध्ये येतो. -0 टू -इन्फिनिटी पर्यंत थर्ड क्वाड्रंट मध्ये येतो, 0 टू +इन्फिनिटी पर्यंत फर्स्ट क्वाड्रंट मध्ये येतो. आणि टोटल ग्राफ हा इन्क्रीजिंगच आहे, डिक्रीजिंग नाही. डिक्रीजिंग म्हणजे असं उलट उतरलेला असतो, हे इन्क्रीजिंगच आहे. ठीक आहे, फक्त क्वाड्रंट सांगण्यासाठी इथं सेकंड कंडिशन आणि थर्ड कंडिशन क्वाड्रंट सांगते. म्हणजे एक्स निगेटिव्ह असताना वाय निगेटिव्ह येतो, एक्स पॉझिटिव्ह असताना वाय पॉझिटिव्ह येतो. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट मध्ये, निगेटिव्ह निगेटिव्ह म्हणजे थर्ड क्वाड्रंट, म्हणजे ग्राफ फर्स्ट आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये येतो, हे सांगितलेलं आहे. तुझं म्हणणं हे आहे की साइन एक्स निगेटिव्ह असेल तर फंक्शन डिक्रीजिंग. साइन एक्स नाही आहे, डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्हचं लक्षात घेऊ. आपलं अप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह किंवा मिनिंग ऑफ साइन डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह जर निगेटिव्ह आला तरच डिक्रीजिंग असतो. इथं डेरिव्हेटिव्ह नाही आहे, हा फंक्शन आहे. फंक्शन म्हणजे व्हॅल्यू, वाय ची व्हॅल्यू. एफ ऑफ एक्स म्हणजे टॅन एक्स, म्हणजेच वाय ची व्हॅल्यू कशी आहे, क्वाड्रंट सांगतो हा क्वाड्रंट, लक्षात घे. आणि हे तर कॅल्क्युलेशन करा, अशा पद्धतीने हा ग्राफ होतो. ओके, आता थर्ड ग्राफ जो आहे, नेक्स्ट सेम तुम्हाला प्लॉट करायचं आहे. थर्ड जो ग्राफ येतो, आता साइन एच एक्स मिक्स ग्राफ,
graph of sin hx, cos hx, tan hx is, आता तिघांचे ग्राफ मी कंपॅरेटिव्ह काढलेले आहेत. हा जो आहे सी दिस, हा जो ग्राफ आहे सी दिस इज अ रेड लाईन ग्राफ. रेड लाईन जो ग्राफ आहे हा रेड लाईन ग्राफ मीन्स साइन एच एक्स आहे. एकत्र तिन्ही ग्राफ मी एकाच आलेख पेपरवर काढलेला आहे. रेड लाइन मीन्स sin hx. दिस इज द ग्राफ ऑफ sin hx. ये देखो, ये जो है sin hx. This is the graph of sin hx. This is a totally increasing graph. Okay. Second, graph of cos hx. ये देखो, ये जो ग्राफ है cos hx, म्हणजे हा डिक्रीजिंग आहे. मायनस इन्फिनिटी पासून 1 पर्यंत डिक्रीजिंग आहे आणि 1 पासून पुन्हा इन्क्रीजिंग आहे. दिस इज अ cos hx. ते सेपरेट होता, आपण एकत्र घेतलेले. आणि tan hx म्हणजेच हो का, हा ग्राफ आहे tan hx चा. सी दिस ग्राफ इज tan hx. ये देखो, ये जो ग्राफ है फर्स्ट क्वाड्रंट मध्ये tan hx असा 1c, ही जी 1 आहे ना, या 1 च्या लाईनशी पॅरलल येतो हा tan hx. आणि हा जो इकडं निगेटिव्ह एक्स एक्सिस येतो म्हणजे हा ग्राफ tan hx. अशा पद्धतीने हा साइन कॉस टॅन चा ग्राफ लक्षात ठेवा. हा 1 मध्ये असतो, y इज इक्वल्स टू 1. हे देखो, टॅन चा ग्राफ लक्षात घ्या. दिस इज y इज इक्वल्स टू 1. आणि हा टॅन चा ग्राफ लक्षात ठेवा, -1 आणि +1 च्या मध्येच असतो, y इज इक्वल्स टू -1. साइन आणि टॅन चे ग्राफ हे इन्क्रीजिंगच आहेत, वाढतच जाणार आहेत, खाली येणारे नाहीत. कॉसचा अर्धा डिक्रीजिंग आहे, अर्धा इन्क्रीजिंग आहे. ठीक आहे. तर दिस इज अ ग्राफ ऑफ हायपरबोलिक फंक्शन. तीनही इथं दाखवलेले आहेत. दिस चौथा ग्राफ ऑफ cot hx, cosec hx, cot hx, sec hx and cosec hx. सेम आहेत, प्रोसेस सेम आहे. ते आता लिहित बसत नाही, काही नाही, मी तुम्हाला फक्त याची प्रोसेस सांगतो. हा जो रेड आहे, रेड ग्राफ, दोन दोन येतात कर्व, सी दिस रेड आहे तो कोशेक hx आहे. हा जो रेड आहे, सी दिस रेड and this red, these are the cosec hx. ब्ल्यू आहे तो sec hx. हा जो ब्ल्यू आहे तो sec hx. आता हे डीप मध्ये लिहायची गरज नाही. आणि ग्रीन जो आहे, सो दिस ग्रीन, दोन कर्व येतात, -इन्फिनिटी पासून 1 पर्यंत. तो जो ग्रीन आहे, हा ग्रीन cot hx. म्हणजे मी सेपरेट काढून दाखवतो. cos hx, आता हे प्रोसेस आहे. cos hx चा ग्राफ, cos hx म्हणजे e⁻x च्या फॉर्म मध्ये. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ cos hx? यू नो दॅट. आता थोडा वेगळ्या पद्धतीने लिहून दाखवतो तुम्हाला.
y इज इक्वल्स टू sin hx म्हणजे e रेज टू x minus e raised to minus x divided by 2 that can be written as e raised to x divided by 2 minus e raised to minus x divided by 2. मग आता sin चा ग्राफ बघा, हा जो आहे तो e raised to x upon 2 हा जो दिसतो sin x मध्ये पहा e raised to x upon 2 चा आहे. हा जास्त तुम्हाला डीप मध्ये घ्यायची गरज नाही हो काही. e raised to x upon 2 हा जो आहे रेड ई रेज टू मायनस ई रेज टू मायनस एक्स अपॉन 2 आणि या दोघांचा मीन म्हणजे साइन एच एक्स. हा दिस इज द मीन ऑफ ई रेज टू एक्स बाय 2 and minus e raised to minus x by 2 which is use this graph is a sin hx. सेम cos hx च्या बाबतीमध्ये हा ग्राफ आहे cos hx चा which is the mean of e raised to x by 2 and e raised to minus x by 2. ओके, अशा पद्धतीने हा येतो ग्राफ. तर अशा पद्धतीने हे कॅल्क्युलेट करा. ठीक आहे. tan hx सुद्धा असाच असतो. tan hx मीन्स विच इज लाईज इन बिटवीन -1 to +1 आणि हा जो cot hx असतो त्याचा cot hx इज द रेसिप्रोकल ऑफ tan hx. मग इथं -1 0 कडनं -1 ला जातो 0 to 1 प्लस 0 to 1 ला, म्हणून इथं -∞ to 0 रेसिप्रोकल करा. 0 ची रेसिप्रोकल काय असते 1 इन्फिनिटी असते, म्हणून इन्फिनिटी टू 1 हा सुद्धा 1 to इन्फिनिटी. अशा पद्धतीने हे ग्राफ cot hx tan hx असा असतो तर cot hx असा असतो. कशाचे कशाचे ग्राफ आहेत हे लक्षात ठेवा. ग्राफ ऑफ tan hx and cot hx हे कंपॅरेटिव्ह ग्राफ आहे. टॅनचा कसा असतो आणि कॉटचा कसा असतो हे दोन्ही काढा, हे तुम्हाला समजायला पाहिजे. टॅनचा 0 आणि 1 मध्ये असतो, कॉटचा -∞ पासून 1 पर्यंत. इकडे पहा इन्फिनिटी पासून -1 पर्यंत, -∞ पासून -1 पर्यंत आणि फर्स्ट क्वार्टर मध्ये +∞ पासून +1 पर्यंत. सेकचा असा असतो, कोशेकचा असा असतो. सेकचा -∞ ला 0 येतो, 0 ला 1 येतो आणि +∞ ला पुन्हा 0 होतो. सिरीज -∞ ला 0 येतो, +∞ ला 0 येतो आणि 0 ला 1 असतो. x इज इक्वल्स टू सिरीज नेचर ऑफ दिस ग्राफ. या ग्राफचा कोशेकच्या सेकच्या ग्राफचा नेचर पहा. x जर -∞ असेल तर y ची व्हॅल्यू 0 कडे येते. x जर 0 असेल तर y ची व्हॅल्यू 1 असते आणि x ची व्हॅल्यू जर +∞ आली तर परत y ची व्हॅल्यू 0 असते. म्हणजे -∞, 1 आणि पुन्हा 0. आणि कोशेक hx म्हणजेच पुन्हा -∞ टू +∞. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये, सेकंड क्वाड्रंट मध्ये हे का +∞ टू y इज इक्वल्स टू इन्फिनिटी म्हणजे इन्फिनिटी टू इन्फिनिटी आणि इथं -∞ टू -∞. म्हणजे x ची व्हॅल्यू इन्फिनिटी असताना y इज इक्वल्स टू 0, y ची व्हॅल्यू इन्फिनिटी असता पुन्हा x ची व्हॅल्यू 0 असताना y ची व्हॅल्यू इन्फिनिटी. पुन्हा x ची व्हॅल्यू क्लोज टू 0 असेल तर y ची व्हॅल्यू -∞ असते आणि x ची व्हॅल्यू -∞ असेल तर y ची व्हॅल्यू क्लोज टू 0 असते. ओके, तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे ग्राफ्स आहेत. दीज आर द ग्राफ्स ऑफ sec hx and cosec hx. हे थोडं व्यवस्थित ग्राफ काढून घ्या. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे अशा पद्धतीने ग्राफ्स तुम्हाला फक्त ग्राफ्स कसे असतात हे समजलं पाहिजे. फक्त साइन, कॉस आणि टॅनचा तुम्हाला काढता आला पाहिजे. बाकीचे तुम्हाला एक फॉर्मॅट दिलेले आहेत ते तुम्ही समजून घ्या. आज आपलं सेमिनार असेल. मायावती माळी आहे का? माळी
सर्वांनी परत एकदा सांगतो, आज 10 विद्यार्थ्याचा सेमिनार होईल. तुमच्या टायमिंग मध्ये तुम्ही पीपीटी तर तयार करा किंवा स्केच पेननं ब्ल्यू व्हाईट पेपरवर मोठ्या अक्षरामध्ये एक थेरम आणि एक प्रॉब्लेम तयार करा आणि तो शेअर करून तुम्ही एक लेक्चर घ्यायचं. प्रत्येकाने एक एक लेक्चर घ्यायचं. 10 मिनिट 15 मिनिट चालतो, परंतु चांगल्या पद्धतीनं समजून सांगायचं. उगं वाचून दाखवायचं नाही, समजून सांगायचं. आणि याचं सर्व नियोजन जे आहे ते मायावती माळी आहे का, हा, तर याचं नियोजन करायचं. प्रत्येकाची प्रेझेंटी वगैरे ठेवायची आणि सर्व विद्यार्थ्यांनी लेक्चर अटेंड करणं गरजेचं आहे. ज्या 10 विद्यार्थ्याचं पेपर प्रेझेंटेशन आहे, ज्या 10 विद्यार्थ्याचं लेक्चर आहे, 10 विद्यार्थ्याचा सेमिनार आहे, फक्त त्याच विद्यार्थ्यांनी घ्यायचं नाही, बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रेझेंट राहायचं. सर्वच विद्यार्थी, तेच 10 विद्यार्थी राहतील असं नाही, सर्वच विद्यार्थी प्रेझेंट राहायचं. मी तुम्हाला फक्त शेअर वगैरे करून देत जाईल. कुणाचं काय, कुणाचे चांगले व्हायला लागले, फर्स्ट कुणाचा आहे, सेकंड कुणाचा, थर्ड कुणाचा, असे पहिले 3 टॉप मी सेमिनार काढतो विद्यार्थ्यांचे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबू.